नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात अतिक्रमणदाराले असमर्पक रितीन केल्ल्या जीपीएसा विरुद्ध 7 जानेवारीक सिरसी बंदचो इशारो. रवींद्र नाईक. कारवार जिल्ह्याच्या रान अतिक्रमणदाराली सागवड केल्ल्या जमनीचे असमर्पक रितीन जीपीएस प्रक्रिया करून अतिक्रमणदाराचेर अन्याय केला तेजो निषेध करून रान अतिक्रमणदाराल्या वतीन 7 जानेवारीक शिरसी बंद करचो निर्णय घेला अशे अरण्यभूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. बंद जाल्यानंतर अरण्य खात्याच्या कार्यालयाक घेराव घालचे ठरयला. कारण अरण्य हक्क कायद्या अंतर्गत जमीन सक्रमकरसाठी अर्जी दिल्ल्या अतिक्रमणदाराल्या क्षेत्रात असमर्पक रितीन जीपीएस केला. त्या जाग्यात आशिल्ले तेमगेर गोरवाल गोटे, गायर, खळ अशे अर्जेत नमूद केल्ले जीपीएसात मुद्दाम चुकयला. अशे सुमार 32,000 अतिक्रमणदार असून जिल्ह्यात 73% जीपीएस असमर्पक रितीन जाला. तेजे सरकाराक लक्ष वेधसाठी हो संघर्ष अशे रवींद्र नाईक हेमी कळयला. ಕಾಯ್ದೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಮಂಜೂರಿ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಸಮರ್ಪಕ ಜಿಪಿಎಸ್ ಆಗಿರುವಂಥ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯವರು ಕೃಷಿ ಭೂಮಿಯ ಸಾಗುವಳಿಕೆಗೆ ಅಸಮರ್ಪಕ ಜಿಪಿಎಸ್ ಆಧಾರದಡಿಯಲ್ಲಿ ಮಾಡುತ್ತಿರುವುದನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ ಗಮನ ತಂದಾಗಲೂ ಸಹಿತ ಪೂರಕವಾದ ಯಾವುದೇ ನಿರ್ಣಯವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದೇ ಇರುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಹೋರಾಟಗಾರರ ವೇದಿಕೆಯು ಏನು ಜನವರಿ 7 ಶಿರ್ಸಿ ಅರ್ಧ ದಿನ ಬಂದ್ ಅಂತ ಏನು ಕರೆ ಕೊಡಲಾಗಿದೆಯೋ ಆ ಬಂದ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಸ್ಥಳೀಯ ಅರಣ್ಯ ಕಚೇರಿಗೆ ಮುತ್ತಿಗೆ ಹಾಕುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. उदका पुरवण करच्याक वाट मार्गी लागची खातीर 28 कोटी रुपयांची उदरगत येवजण तयार. जोयडा तालुक्याच्या रामनगर, असू आणि जगलपेट ग्रामपंचायत वाठारांतल्या 22 गावांक पांढरी न्हंयेंतल्यान उदका पुरवण करच्याक वाट मार्गी लागचे खातीर 28 कोटी रुपयांची उदरगत येवजण तयार करून मान्यताये खातीर धाडला अशी माहिती जिल्हा पंचायतीचे मुखेल कार्यकारी अधिकारी ईश्वर कुमार हेमी दिली. ग्रामीण उदरगत आणि पंचायत राज खात्याचे अतिरिक्त मुखेल सचिव LK अधिक आणि कारवार जिल्हा पंचायतीचे मुखेल कार्यकारी अधिकारी ईश्वर कुमार कंडू हेमी रामनगराक भेट देऊन संबंधित अधिकाऱ्याकडे ह्याविषयी चर्चा केली. तसेच इळये, दाबे हिंगा पांढरी न्हंयेकडे वचून योजनेची तपासणी केली. ही येवजण चालीक लावचो प्रस्ताव सरकाराक धाडला. सरकारची मान्यताय मेळ्ळे उपरांत काम सुरू करतले आणि हे काम करच्याक सुमार 1.5 वर्ष लागतले. या योजने संबंधी फुडल्या मंत्रिमंडळ बसकेत निर्णय घेवची शक्यताय आसा. ह्या योजनेक 28 कोटी रुपये खर्च येतलो आणि त्याचो फायदो 4700 घराक सुमार 8000 लोकांक जातलो. येवजण चालीक लायल्या उपरांत असू, जगलपेट आणि रामनगर ग्रामपंचायत क्षेत्रातल्या सुमार 22 गावांक उदकाची पुरवण जातली. सुप्पा धरणा खातीर सोडून दिल्ल्या उदका खातीर फाटली 40 वर्सां रामनगरांतले लोक झगडटात. जायते आंदोलन जाले तरी ही समस्या सुटावी जावंक ना. देखून सरकारान बेगीन ही येवजण मान्यताय दिवन ही येवजण बेगीन सुरू करची. परशुराम देसाई, अध्यक्ष रामनगर उदका प्रश्न आंदोलन समिती. आज रोजी आम्ही 2 महिन्यापूर्वी आम्ही रामनगरला एक परमनंट पाण्याचा सोर्स येऊन दे म्हणून आम्ही परशुराम देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक होराटा समिती करून आम्ही इकडे रामनगर बंद ठेवून तर टोटल आम्ही स्ट्राईक केलेला. त्यावेळेला देशपांडे साहेब आलेले. देशपांडे साहेब आल्यानंतर त्यावेळी आम्हाला काय आम्ही पाण्याबद्दल त्यांना एक रिप्रेझेंटेशन दिल्यानंतर त्यांनी आपण ह्याचा प्रयत्न करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे आज रोजी श्री अतिक साहेब येऊन
इळे धाबे स्पॉट जाऊन रामनगरचं सगळं पाण्याबद्दल सगळं डिस्कशन करून आम्ही 1 महिन्याभरात आम्ही ते करतो म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून आज ते सगळे त्याच्यासाठी सगळे CEO त्याच्यानंतर बाकीचे सगळे ऑफिसर्स येऊन इकडे मीटिंग करून घेऊन मीटिंगला आमचे सुनील गावडे, संजय हणबार, प्रशांत नायर, तसेच आमचे गोपाळ गावडे पंचायत मेंबर, विनोद देसाई, तसंच आमचे अध्यक्ष परशुराम देसाई, तसेच रफिक खलिफा, त्याच्यानंतर आमचे असू पंचायतचे प्रभाकर गावडे आणि आमचे नेते श्री संदीप राणे हे सगळे इकडे हजर होऊन त्यांना रिक्वेस्ट केलेलं आहे की आम्ही काय तर करून आम्हाला पाण्याचा सोर्स इळे धाब्याला आहे चांगला 24 तास पाणी द्यायची व्यवस्था करावी आणि त्याचं इस्टिमेट 28 करोड झालेलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी विचारल्याप्रमाणे आणि ती 28 करोड सँक्शन करायचं आहे. देशपांडे साहेबाशिवाय आणि कुणाच्या हातात होणार नाही हे काम. आणि देशपांडे साहेबच हे आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे हे 90% काम झालेलं आहे आणि 10% बाकी आहे. ते बहुतेक या महिनाभरात होईल. आणि आम्हाला एक सुवर्ण रामनगरसाठी आमची 40 वर्षापासून इच्छा होती की आम्हाला इळे धाब्याहून पाणी यायला पाहिजे. त्याप्रमाणे हल्याळला त्याप्रमाणे 24 तास पाणी झाले. तसंच आम्हाला इकडं रामनगर, असू आणि जगलबेट या तिन्ही पंचायतला एक सुवर्ण योजनाप्रमाणे हे होणार आहे. आणि ह्याच्या पुढे आम्ही एक विनंती करतो. आमची एकच इच्छा आहे की देशपांडे साहेब एक निवडून येऊन परत एक चीफ मिनिस्टर होईल ही इच्छा आहे आम्हाला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. मडगाव मंगलोर मेनू रेल्वे गाडी पुनरारंभाची कोंकण रेल्वेची वेळापट्टी. कारवार. कारवार जिल्ह्यातल्यान मंगलोर, उडपी, खास करून आस्पत्रेत वयच्या लोकांक अति गरज आशिल्ली तसल्या खूप उपयोगा पडची रेल्वे गाडी कोविड आणि काही प्रवाशांची संख्या कमी या निमित्यान संचाराक 3 वर्सांच्यान बंद आशिल्ली. तेजेन आस्पत्रे, उद्योगाक किंवा वैयक्तीक कामा वयच्या प्रवाशाक खूप त्रास सहन करचो पडटालो. ही रेल्वे सेवा पुनर्संचार जावूं जाय म्हण खूपशा संघसंस्थेन जनप्रतिनिधीन प्रयत्न केले. अखेर या सगळ्या प्रयत्नान जानेवारी 5 तारखेच्यान ही मेमू रेल्वे सुरू जातली अशे रेल्वे खात्याचे RRM हेमी माहिती दिली. समस्त संबंधित जनतेन तेमकां धन्यवाद दिला. तशेंच जिल्ह्यात काही स्टेशनाचेर थांबची व्यवस्था ना तितूंतल्यान मिरजन आणि चित्रापूर या स्टेशनाचेर थांबची सोय करा अशी प्रवाशाची मागणी आसा. नापेक्षा रेल्वे रोको आंदोलन करचे पडटले असो तेमी इशारो दिला. या मेनू ट्रेनीक अस्नोटी थांबची तरतूद आसा अशें कळयला. हेच बदल चीफ कमर्शियल ऑफिसर LK वर्मा, रेल्वे रिजनल मॅनेजर बाबासाहेब निकम हेमगेले कारवारचे आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी आभार मानला. पुनर्वसन अनुदान मिळालेल्या बाजार क्रमांक आणि कातेली ग्रामपंचायत वाठारात मतदानाचो अधिकार दिवचो न्ही. बाजार क्रमांक मुळावी सुविधा चळवळ समिती. जोयडा. काळी व्याघ्र संरक्षण प्रदेश योजनेखाला पुनर्वसन अनुदान मिळालेल्या बाजार क्रमांक आणि कातेली ग्रामपंचायत वाठारात मतदानाचो अधिकार दिवचो न्ही अशी मागणी बाजार क्रमांक मुळावी सुविधा चळवळ समितीन जिल्हाधिकारी हेमकडे केला. बाजार क्रमांक आणि कातेली ग्रामपंचायत क्षेत्रातल्या तेराळी, बामणे, शिरोळे, पातागुडी हांगच्या जायत्या कुटुंबांत स्थलांतर केला. तांकां दुसऱ्या जाग्यार पुनर्वसन केल्ल्यान तांकां हांगा मतदान करचो अधिकार दिवचो न्ही अशी मागणी मुळाव्या सुविधा चळवळ समितीन केला. सामूहिक जमीन नावार आशिल्ल्या कुटुंबातल्या एक कुटुंबियान पुनर्वसन योजनेचो फायदो घेतिल्लो उरल्यार तेमगेल्या जमनीच्या उतारात रान खात्याचें नांव जोडल्यार तेजो इतर सदस्यांक फटकार बसतलो. तेमकां मेळचे पीक लोन, शेतकी सुविधा हांचो फायदो घेवंक मेळचो ना. देखून ही समस्या सरकारान गंभीरतेन घेवन तांचेर उपाय सोदून काडचो अशी मागणी केली. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर.
तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।